एक किडनॅपिंग म्हणजे 5 तारखेक ह्या महिन्याच्या 5/4/2024 तारखेक डिचोली पोलिसांनी एक कागाळ येयली की आपले एक धाकटे चेडू घरापासून गायब आहा आणि त्या घरातले काही प्रमाणातले 10 लाख गोल्ड आणि 20,000 कॅश हे सध्या गायब आसा आणि त्या हेतून त्या बायलेन कंप्लेंट केली आणि त्या कंप्लेंटाच्या आधारे डिचोली पोलिसांनी त्या चेडवाचे ट्रेसिंग करपाक स्टार्ट केले। ट्रेसिंग करता करता डिचोली पोलिसांक एक गजाली मेळ्ळी ती म्हणजे की चेडू जे आहा ते मायनर चेडू जे आहा ते बागलकोट म्हणजे कर्नाटकाच्या दिशेन गेल्ले आसा आणि कर्नाटकाच्या दिशेन डिचोलीचे पोलीस ट्रेस करीत रावले आणि ट्रेस करतकीर तांकां CCTVन ते मायनर चेडू आहा ते सापडले। त्याच्या हेतून डिचोली पोलीस PI विजय राणे यांच्या अध्यक्षतेखाला 3 टीम एक लेडीज PSI अर्चना शर्मा त्याच्याबरोबर PSI रश्मी परब मातोंडकर आणि पोलीस कॉन्स्टेबल देश खांडेपारकर यांच्या अध्यक्षतेखाला एक टीम केली आणि कर्नाटक बागलकोट हांगासर धाडले आणि धाडल्या उपरांत त्यांच्यानी एका दिसा भितर त्या मायनर चेडवाक जो तो प्रकार जो आहा तो त्या चेडवा कडेन वचून थंय वचून ताका सोडून हाडपाचो प्रयत्न करून सोडून हाडले। त्याच बरोबर 10 लाखाचे गोल्ड सुद्धा त्यांच्यानी हाडले। त्याच तितून कॅशूय तांकां मेळ्ळे 20,000चे कॅश जे म्हणजे अशा प्रकारची ती केस आहा ती त्यांच्यानी संगमेश्वर म्हणजे कुडाळ सांगें बागलकोट हांगासर ह्या कर्नाटकान त्यांच्यानी वचून एका दिसान ही केस आणि चेडू सुटका करून हांगा हाडली। त्याच बरोबर भांगारूय हाडले। ही एक कामगिरी त्या डिचोली पोलिसांनी केल्ली आहा।